श्री गुरुस्तवन श्री आनंदनाथ महाराज कृत। श्री गणेशाय नमः। ओम द्राम दत्तात्रेयाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री आनंदनाथ महाराजाय नमः। ओम नमोजी श्री गुरुनाथा। भक्तवत्सल समर्था तवपदी ठेवणी माथा। स्तवितो ताता तुझ लागी तू नित्य निरंजन। तुझ म्हणती निर्गुण तूच जगाचे कारण। अहंभावे प्रकटलासी तुझी स्तुती करावया। शक्ती नसे हरिहर ब्रह्मया परी अघटित तुझी माया। जी संशय भया निवारित मूळमुळीचा आकारू। तुझ म्हणती श्री गुरु सच्चित शक्तीचा आधारू। पूर्णाधारू ओंकारासी ऐसा तू देवाधिदेव। हे विश्व तुझेची लाघव इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले। ऐसा तू बा अपरंपारू या अनंत ब्रह्माचा आधारू। चराचरीचा आकारू पूर्णाधारू म्हणविले। ऐशा तुझ प्रती स्तवावया अल्प माझी मती। तू जानसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणोनी। तरी देवा मतिदान देणे तुझची कारण। जरी करणे समाधान तरी दातृत्व पूर्ण ब्रीद बोलिले। अहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा। सत्य निराकार निरंजना भक्तांकारणे प्रकटलासी। रूप पाहता मनोहर मूर्ती केवळ दिगंबर। कोटीमदन तेज निर्धार ज्याच्या स्वरूपी नटले। कर्णकुंडलाकृती वदन पाहता सुहास्य मूर्ती। भ्रुकुटी पाहता मनावेधती भक्त भाविकांचे। भोवयांचा आकारू जेथे भुले धनुर्धरू। ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रयी। सरदंड जानुप्रमाण अजानुबाहू करजान। जो भक्ता वरदपूर्ण ज्याचे स्मरणे भवनाश। ऐसा तू परात्परू परमहंस स्वरूप सद्गुरु। मजदाऊनी ब्रह्मचराचरू बोलविला आधारू जगतासी। ऐशा तुझ स्तवूनी मौन्य पावले सहस्त्रफणी। वेदश्वान होऊनी सदाद्वारी तिष्ठती। तेथे मी लढिवाळ खरे जाणीजे तुझे बाळ। म्हणोनी पूर्वी माझी आळ मायकनवाळ म्हणविसी। मी अन्यायी नानापरी कर्मे केली दुर्विचारी। ती क्षमा करोनी निर्धारी मजतारी गुरुराया। मनाची या वारे जे उठवी पापांचे फवारे। तेने भ्रमे भ्रमलो बारे चुकवी फेरे भवाचे। कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक। ती क्षमा करुणी देख मजतारी गुरुराया। माता उदरी तुम्ही तारिले ते विस्मरण जीवासी पडिले। हे क्षमा करोनी वहिले मजतारी गुरुराया। परोपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म। अहंभाव क्रोधा लागून सदाची गृही ठेविले। हे क्षमा करोनी दातारा मजतारावे लेकरा। तुझविन आसरा नाही नाही जगत्रयी। मज न घडे नेमधर्म न घडे उपासना कर्म। नाही अंतरी प्रेम परिब्रीदाकारण तारणे। नाम तुझे पाही कदा वृथा गेले नाही। ऐसे देती ग्वाही संत सज्जन पुराणे। मागे बहुत तारिले हे त्याही अनुभविले। मज का अवेरिले निष्ठुर केले मन किन्निमित्त। तू विश्वाकारू विश्वाधारू त्वाची रचिले चराचरू। तूची बीज आधारू व्यापक निर्धारू जगत्रयी। चार देहाच्या सूक्ष्मी तूची झुलविशी निजलगामी। हे ठेवूनी कारणी अहंभाव तोडावया। जन्ममरणाच्या व्यापारी जे भ्रमुनी पडले माया भरारी। ते सोडविशी जरी निजनामे करुनिया। ऐसा तू अनादि आधारू तुझ म्हणती वेदगुरु। परी हे व्यापुनी अंतरू स्थिरचरी व्यापिले। भावभक्ती चोखट करणे नेने बिकट। नाम तुझे सुभट तोडी घाट भवाचा। हे जाणूनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधिले जरी
तरी सूक्ष्मीच्या आधारी व्यापक निर्धारी तूची एक. मनोनी मौन्य गती तुझ निजानंदी स्तविती. जरी बोलवीसी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दयाळा. मनोनी स्तवने स्तवनी तुझ सांगणे एकजणी. वश व्हावे भक्ती लागुनी अवतार करणी जाणोनिया. अहंभाव तुटोनी गेला प्रेमभाव प्रगटला. देव तेथे चिराहिला अनुभव शुद्धी खेळवी. यज्ञकोटी करू जाता जे फळ न येहाता. ते प्रेम भावे स्तविता हरी ते व्यथा भवाची. म्हणून सांगणे खून हा स्तव नित्य प्रेमे जाण. जो वाचिल अनुप्रमाण 11 वेळा निर्धारे. शुची स्मित करुणी चित्ता जो जपे प्रेम भरिता. पूर्वी तयांच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा. हे लघुस्तव स्तवन तारक जगाच्या कारण. भक्तिभावे पूर्ण चुके चुके भवफेरा. जो हा स्तव करील पठन त्या घरी आनंद प्रकटेल जान. देऊनी भक्ता वरदान तारक त्रिभुवनी करील. हा स्तव नित्य वाचा भाव धरुनी जीवाचा. फेरा चुकवा 84चा गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी चुकवी चुकवी भ्रमफेरी. मृगजळ दाऊनी संसारी मग तारी जीवाते. ये आनंद नाथांची वाणी जगतारक निशानी. स्मरता झुलवी निरंजनी योगी ध्यानी डुलविले. ऐसे एकता गुरुस्तवन जागे केले सच्चित गुरु कारण. केवळ तो हरिहर ब्रह्म मुखयंत्रीचा गोळा पूर्ण. गुरु हृदय भुवन व्यापिले तेने होऊनी स्मरती. स्वये प्रकटली स्फूर्ती नाभी नाभी आवरती. अवतार स्थिती बोलतो अयोनी संभव अवतार. हिमालय उत्तर भागी निर्धार. होऊनी पूर्ण हंस दिगंबर व्यापू चराचर निजलिले. तेथून प्रगट भुवन मग उद्धरू धरा जान. धर्मा ते वाढवून तोडू बंधन कलीचे. ऐशी ध्वनी निर्धार गर्जला गुरु दिगंबर. सर्व देवी केला नमस्कार आनंद थोर प्रगटला. शालिवाहन शके 340 शुद्ध पक्ष पूर्ण चैत्र मास. अवतार घेतला द्वितीयेस वट छायेसी दिगंबरू. तैधरा आनंदली थोर मज दावा रूप सुकुमार. सेवा करीन निर्धार पाद किंकरी होऊनिया. ऐसी गर्जना प्रकट आनंद बोधवी हितार्थ. गुह्य हे निज बोधार्थ न बोलावे दांभिका. श्री गुरु स्वामी समर्थार्पणमस्तु.